तर इकडे जेव्हा 6वीचा वर्ग होतो आणि ह्यो जो दिसता तो आणि ह्या साईडीक हे 2 खिडके दिसतात ना, हे 9वीचा वर्ग. हे 9वीचाच वर्ग होतो ना आपलो. हा ह्यो 10वी तो 9वीचो तो 9वीचा वर्ग होतो, ह्यो 10वीचा वर्ग होतो. हा रे इकडे ना झाडं होती मस्तपैकी. इकडे अशी लाईनीत झाडं होती आणि इकडे सायकली पार्क करायचो आम्ही. आता या झाडात नाही काही दिसणार ती. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मित्रांनो, कॅप्शनवरून तुमच्या लक्षात येईलच असतला की आजचो व्लॉग कशासाठी येतो. जर तुमच्या लक्षात नाही तर मी तुमका सांगतोय की आज हा कोजागिरी पौर्णिमा. आणि कोजागिरी पौर्णिमा म्हटली की आमच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीत एकच फक्त लोकांका आठवता ती म्हणजे पोईपमधली डबलवारी. तर पोईपमधली डबलवारीच का, तर एक गोष्ट म्हणजे जी गर्दी असते ना पोईपच्या नाक्यावर, ती आजूबाजूच्या पंचक्रोशीत एवढी डबलवारी गर्दी खयच नसता. दुसरी गोष्ट म्हणजे कोजागिरी निमित्त जे मसाला दूध बनवतात, जे भेळ बनवतात, मिसळ वगैरे बनवतात, अशी पार्टी ही जोरदार चालूच असता. बाजारात पण, आमच्या त्या बाजारात पण किंवा आजूबाजूच्या पंचक्रोशीत सगळीकडेच कोजागिरीचं पूर्ण एन्जॉय केलं जातं. तर जास्त वेळ न घालवता मी तुमका नेतोय तिकडे पोईपच्या नाक्यावर आणि दाखवते की त्यांची सत्यनारायणाची पूजा, आदर्श रिक्षा संघटना यांच्या वतीने जी सत्यनारायणाची पूजा घातली जाते नाक्यावर, ती तुमका मी दाखवतोय. कुठे घालतात पूजा आणि काय कसं काय, आणि कार्यक्रमाचं स्वरूप मी तुमका तिकडे गेल्यावर सांगते. आणि थोडीशी पोईपची बाजारपेठ दाखवण्याचा पण प्रयत्न करते. तर जास्त आपण वेळ न घालवता डायरेक्ट आपण पोईपच्या नाक्यावर जाऊया. जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडले तुमका तर लाईक करा. तर ह्यो दिसता तो आमचं नाको हा. आणि आमच्या नाक्यावर ना माझ्या स्टुडिओकडनंच मी जाते, तुमका दाखवतोय बाजारपेठ त्यांची. तर ही काय आपली बाजारपेठ तुम्ही बघितलंच असतालच, प्रत्येक वेळी प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्ही बाजारपेठ आमची काय बघतच असताच. जास्त गर्दी पण नाही आणि आज कोजागिरी म्हटल्यावर जास्त कोण लोक नसतली आहेत. हे आपला मेडिकल दत्त मंदिर समोरचा, आणि या समोरचा जो आपल्या व्हाळा दिसता मी तुमका दाखवतोय ते आमचा गणपती विसर्जन होता. तर मित्रांनो, तुमका एक गोष्ट फक्त सांगूची राहिली ती म्हणजे गणपतीच्या विसर्जनाचा एकही व्लॉग मी टाकले नाही. माझ्याकडे 2 ऑलरेडी पेंडिंग आहेत, पण त्यानंतर मला वेळच मिळालो नाही, त्याच्यामुळे मला टाकूक मिळालो नाही. तर तो मला वेळ मिळालो का मी टाकीन, तुम्ही फक्त बघा तो. आणि थोडंसं लेट झालं तरी काय हरकत नाही, पण टाकीन तुमका मी दाखवीन. तर इकडे आम्ही गणपती विसर्जन करतो आणि ह्याच्या पुढे इकडे आमची विरण बाजारपेठ संपली. बागायतातून आवळदेवाडीमधून चालू होता आमचं मसदे गाव आणि विरणीच्या बाजारात येऊन संपता पूर्ण गाव. तो साधारण 5 किलोमीटरचा रस्तो आपल्या मेन रोड जो बेळण्यातून मालवणाक जाऊक मिळतात तो असा. इकडे डॉक्टरांचं दवाखाना, पुढे आपल्या राईट साईडला तुषारचा हॉटेल दिसतला, हॉटेल वर्धम. ह्या दिसतात हॉटेल वर्धम आपल्या तुषारचा हॉटेल. त्याच्या पुढे देवेंद्रचा दुकान इलेक्ट्रिशियनचा. ह्या आपला पंकजचा दुकान. पंकजच्या दुकानात आपण थांबूया, बघूया कसं काय आता. हां राजा काय, तर हे आपलं राजाचं हॉटेल आहे आणि पंकजचं दुकान. येते जरा नाक्यावर जाऊन ये ना शूट करून येते. ओके ओके. तर आपल्या सबस्क्रायबरांनी माका सांगितलं नाही की पंकजचं दुकान पण दाखव, कोई बाजारपेठ दाखव. तर म्हटलं दाखवूया त्यांना. तर आता आपण पुढे जाऊया नाक्यावर.
नाक्यावर मी तुमका दाखवते. बहुतेक भजन चालू आहे आणि तुमका तिकडे ऐका का नाही येऊचा. जर ऐका का नाही इला तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. हा आपल्या बबलूचा दुकान आहे, बबलूचा सायकल स्टोर. इकडे बंटी आणि बबलूचा दुकान आहे समोर दिसतात. पुढे आपल्या पप्याचा हॉटेल आहे. पप्याच्या हॉटेलात पण येऊया. ही त्यांची रिक्षा युनियन सगळी मंडळ दिसतात समोर. आणि इकडे या पप्याचा हॉटेल आहे. हा नमस्कार. ह्यो पोईपचो नाको बघत असतो. इकडे कणकवलीक जाऊक गेली वाट, इकडे कट्टा आणि इकडे मालवण. तर नाक्यावर इकडे सत्यनारायणाची पूजा समोर बघत असतो. मी स्टेज घातलेलो हा तो डबल बारीसाठी घातलेलो हा. आदर्श रिक्षा संघटना व ग्रामस्थ पोईप ह्यांच्या मार्फत होणारी डबल बारी आहे. तर आपण पुढे जाऊया, पाया पडूया. नंतर मी तुमका इतर पण बाकीचा पोईप बाजारपेठेतला इतर पण दुकानं दाखवली तुमचं. आपल्या पोईपच्या नाक्यावर सलग 14 वर्ष ते डबल बारी होता आणि डबल बारीक चांगलं त्यांना प्रतिसाद मिळतो. आता यावर्षी तिरंगी सामना त्यांनी आयोजित केल्याने या सॅनिटायझर सकाळपासून एवढाच चालला. राखल्यान सरवल्यान नाही का. पप्पू तुमका दाखवतो राहिलो. पप्पाच्या हॉटेलात पप्पू नाही होतो त्याच्यामुळे मी तुमका दाखवलं नाही. आता दाखवतोय. तर ह्या आपला हॉटेल हा प्रसाद हॉटेल, आपला फेमस हॉटेल हा नाक्यावरचा आपला फेमस हॉटेल हा प्रसाद हॉटेल. ह्यो आपला मित्र प्रसाद पप्पू जाधव. पप्पाकडे वडे वगैरे सगळा फ्रेश असतात. तुम्ही कधी इलाज तर नक्की भेट द्या हॉटेलात. हे आपल्या पप्पाचा हॉटेल आहे. चल पप्प्या शाळेत जाऊन येतो. तो ओळखता माका, ओळखता ना तू माका. माझं नाव काय? माझं नाव काय? नाव सांग त्याचं. अक्षय काय? अक्षुबाम म्हणता. अक्षुबाम. टाटा टाटा.
ये नाक्यापासून कणकवलीच्या बाजू किल्ल्यावर ना राईट साईडला एक थोड्याच अंतरावर ही मराठी शाळा, ज्या शाळेत आम्ही होतो पहिले, ही मराठी शाळा. एक तुमका मी आतमधनं जरा त्याचा व्ह्यू दाखवते थोडंसं. ही आमची मराठी शाळा जुनी. त्या शाळेतले भरपूर आठवणी आम्ही साठवून ठेवलेले आहेत. शैलो आणि मी दोघं या शाळेपासून आणि पूर्ण म्हणजे हायस्कूल पूर्ण होईपर्यंत आम्ही एकत्रच होतो सगळे. तर ही आमची शाळा आहे बघा, मस्त शाळा. आता जरा ते थोडीशी त्याच्यात बदल झालो. पहिली जुनी जरा वेगळी होती, आता हे बदल झालेलो. काय नव्हतं पहिला कंपाऊंड वगैरे आहे ना बाजूचा, ह्या नव्हता. डायरेक्ट म्हणजे पूर्ण ओपनच होती शाळा. ह्या स्टेज पण जर पुढे बांधलेला आता पण नव्हता पहिला. नाक्यावर जे भजन करतात त्यांचा आवाज इथपर्यंत पण येतात. अशा शांत ठिकाणी संध्याकाळचा बसून जर भजन ऐकलं ना तर खूप मस्त वाटतं. कोकणात राहिल्याचा ह्योच फायदा हा. कानावर प्रत्येक वेळी भजन, डबल बार ये, दैकाले ह्याच ऐका घेत राहताला आणि आता खूप मस्त वाटतं. तर ह्या स्टेज पहिला नव्हता शाळेत, हे मी आजच बघतोय, पहिल्यांदा येईल आहे तेव्हा. हे प्रत्येक वर्ग आणि चित्र वगैरे काढलेली आहेत, मस्त केलेली आहे एकदम शाळा. वरांडा इकडे आम्ही पहिले जेवक बसायचे, जेव्हा पोषण आहार होतो ना तेव्हा इकडे असे लाईनीत बसलेले असायचे. असे खूप मजा केली आहे शाळेत. मार पण तितकंच खाल्लं. काय झालं? बाई होती त्याकडे, तरी बाई होते ना, आम्ही पाणी घालू होतो रोहित आणि मोठे बाई म्हणू ना, मोठी बाई म्हणून. काय त्यांचं नाव नाही माहिती, नाव माहिती ना. पावसातच आम्ही पाणी घालू होतो. पावसात झाडांका पाणी घालत होते तेव्हा यांका मारलेलं नाही बाईने, ती आठवण सांगता. तो आपले महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छान पेंटिंग केलेला. सोहम आर्ट्स कसाल असं खाली लिहिलेला. फोटो असं काढलेला हा ना शैल्या, प्रिंट करून चिकटवतात तसं. मस्त पेंटिंग केला रे, सॉलिड पेंटिंग हा. कोणतो? सोहम आर्ट्स. अरे हां, कसाल. तो कसाल, कसालच लिहिलेलं. तर चला इथून पुढे जाऊया आपण. आपलं नयन त्या शाळेतून परत मालवण साईडला जाताना लेफ्ट मारलास ना काय कट्ट्या साईडला जाता. तर कट्ट्या साईडला आता आपण जाऊया. तिकडची दुकानं मी तुम्हाला दाखवते. ह्यो पशुवैद्यकीय दवाखाना हा मोठो, हल्लीच बांधलेलो आपण मोठो हा मस्त वेगळी. म्हणजे तिकडे तुम्ही कुठलेही गुरांका घेऊन येऊ शकतात किंवा डॉक्टरांका तुमच्या घरी घेऊन जाऊ शकतात ट्रीटमेंटसाठी. तर पुढे आहे हर्षद चायनीज सेंटर, अंगण्यांचं चायनीजचं दुकान हा समोर. त्याच्या पुढे अन्नपूर्णा हार्डवेअर त्यांचा बंद. आणि ह्या मी तुमका सांगत होते तर अक्षयचं दुकान, अक्षयची मोबाईल शॉपी आपण बघूया आणि किशोर काकांचं दुकान बघूया. होईपच्या नाक्यावरून कट्टा साईडला जेव्हा येताच ना तुम्ही तेव्हा मध्येच लागतं दुकान. ह्यो मोठं गेट हा आणि शिवशक्ती निवास असा लिहिलेला वरती. अक्षय कम्युनिकेशन हे लिहिलेला होता पण इकडे कलर काढले नाही आता त्यांनी, त्याच्यामुळे तुमका काय सांगू शकत नाही मी इकडे हा म्हणून. बघूया काका असतील आहेत. ही अक्षयची मोबाईल शॉपी हा, तुमका आतमधनं पण दाखवते मी कशी आहे ती. काका काय करतास? दिवाळीची काका तयारी करतात. कंदीला वगैरे नवीन घेऊन येले सगळे. काकांकडे कबाटा पण मिळतात. माका एक कस्टमर इलेले तुमचे, माका सांगत होते कबाट होया म्हणून माका. तर मी त्यांना सांगितलं तुम्ही बजेट सांगा मी तुमका सांगते म्हणून. तर मी नंतर मग फोटो काढून घेऊन जाते आणि त्यांना दाखवते. इकडे कबाटं ठेवलेली आहेत काकाने आणि इकडे सगळा इलेक्ट्रिशियनचा सामान आतमधनं तुमका दाखवते मी. इकडे छोटे मोठे काय गिफ्ट आयटम ठेवलेले आहेत. इकडे घड्याळ, फोटो फ्रेम.
आणि इलेक्ट्रिशियनचं सगळं सामान, इलेक्ट्रिकल सगळं सामान आहे, बॅटरी वगैरे ठेवलेले आहेत. मी मस्तपैकी प्लॅटफॉर्म करून घेतले नाही या बसासाठी, इकडे बसून काम करू. शाळेत असताना आमचा ठरलेला दुकान होता या, झेरॉक्स, फोटो, सगळा वय पुस्तकं वगैरे सगळंच. इकडे काळो का तुमका अक्षयची मोबाईल शॉपी दाखवते कशी आहे ती. कंदिलांचो कंदील शैल दाखवता आपल्याक, दाखव शैल कंदील. कापडी कंदील, कापडी कंदीला दिवाळीसाठी नवीन इली आहेत कंदीला, अशी रंगीबेरंगी आहेत मस्तपैकी. जर दिवाळीसाठी कंदीला वगैरे कोणाक जर खरेदी करूची असतील तर इकडे काकांकडे तुमका मिळू शकतात. नवीन नवीन बरेचसे प्रकार आहेत वेगवेगळे. इथे तुम्ही येऊन बघू शकतास कुठले कुठले प्रकार आहेत आणि काय. किती रुपये हो? तर ही आपल्या अक्षयची मोबाईल शॉपिंग. मी तुमका आता मराठी शाळा जी दाखवलेली आहे ना, अक्षय आणि मी मराठी शाळेत पहिलीपासून बालवाडीपासून एकत्र होतो 10वीपर्यंत. तर ह्यो माझा बेस्ट फ्रेंड हा, ह्याचं पण नाव अक्षय आहे आणि ही मोबाईल शॉपी आहे त्याची. तर हे ॲक्सेसरीज वगैरे आहेत इकडे, मोबाईलचे ॲक्सेसरीज, मेमरी कार्ड, पेन ड्राईव्ह, हेडफोन, चार्जर. जर तुमका मोबाईलचा ॲक्सेसरीज हवे असतील, स्क्रीन गार्ड वगैरे सगळे आहेत, तर तुम्ही इकडे येऊ शकतास. आणि इकडे मोबाईल ठेवलेले आहेत. सॅमसंग, अक्षय कुठल्या कुठल्या कंपनी आहेत? MI मध्ये आहे, ओप्पोमध्ये आहे, रेडमी, ओप्पो, अजून कुठले नोकिया, सॅमसंग, असे बरेचसे मोबाईल इकडे ठेवलेले आहेत. ते पण जर कोणाक नवीन खरेदी करूची असतील तर इकडे तुम्ही येऊन सांगा. माझा रेफरन्स दिल्याने तर कमी करा. होय ना. तर ह्या सेफ्टीसाठी कोरोनाच्या काळात ह्या प्लॅस्टिक हे केलेला होता, तर एक चांगला आहे हा, म्हणजे सिक्युरिटीच्यासाठी चांगला आता. इकडे झेरॉक्स वगैरे आहेत, झेरॉक्सची मशीन आणि इकडे पासपोर्ट साईज फोटो वगैरे. अक्षय आणि मी एकाच फील्डमध्ये आहो. आपण आता पुढे हायस्कूलमध्ये जाऊया. मी तुमका हायस्कूल पण दाखवतोय. तर तिथे पण हायस्कूलमध्ये पण आमचे भरपूर आठवणी आहेत अक्षयचे आणि माझे. अक्षय आणि मी पहिलीपासून म्हणजे बालवाडीपासून एकत्रच होतो. बालवाडी ते 4थीपर्यंत मराठी शाळेत होतो आणि तेव्हा पण आम्ही एकमेकाच्या बाजूकच बसायचे आणि 10वीपर्यंत पण एकत्रच होतो. 10वी नंतर तो कोल्हापूरला गेलो आणि मी 2 वर्ष इकडे थांबले आणि मी पण परत मग कोल्हापूरलाच गेले. म्हणजे तिकडे पण आम्ही एकत्रच होतो आणि त्यानंतर मग तो आपल्या करिअरमध्ये इकडे येलो, मोबाईल शॉपी घातला आणि मी तिकडे फोटो स्टुडिओ घातलाय आणि परत एकत्र येलो आम्ही सगळे. मग हळूहळू असेच थोडे एकत्र येले सगळे वर्गातले आमच्या बॅच. आणि त्यानंतर मग मी तुमका मागे स्टोरी सांगितलेली आहे गॅसबत्ती ग्रुपची, तर तो गॅसबत्ती ग्रुप तेव्हा निर्माण झालेलो. तर आता आपण पुढे जाऊया. अक्षय जर कोणाक मोबाईल वगैरे घ्यायचा असत, ॲक्सेसरीज वगैरे घ्यायचे असत तर पोईपला कट्ट्याक जाताना, पोईप आपल्या नाक्यावरून आतमध्ये येईलच ना, कट्ट्याक जाताना इकडे अक्षय कम्युनिकेशन म्हणून मोठं तुमका गेट दिसतलो. इकडे वरती शिवशक्ती निवास असं लिहिलेलं असतं, तिकडे या तुम्ही आणि अक्षयकडे जे तुम्ही आयटम तुमका दाखवले त्यातले कुठले पण तुम्ही घेऊ शकतास. तर पुढे आता आपण जाऊया शाळेत आणि ती तुमका मी शाळा दाखवतोय आणि तिथे मग आपण आपल्या व्लॉगचं एंड करूया. जो समोर रस्तो गेलो तो कट्ट्यावर गेलो आणि आतमध्ये देवळाकडे रस्तो जाता, जो मुंजेश्वराच्या देवळाकडे रस्तो जाता, त्या रस्त्याक आपल्या ह्या शाळा. तर ह्यो आपल्या गेट दिसता ना, ह्यो आपल्या शाळेचो गेट हा. आम्ही असताना गेट नव्हतो, आम्ही गेल्यानंतर ह्यो गेट झालेलो हा. आणि आम्ही ज्यावेळी होतो ना तेव्हा मोठं हौद होतो आणि ही पण इमारत समोरची दिसता ना ती नवीन बांधलेली आहे आणि ही जुनी इमारत आहे. जरा लांब मग शाळेत दिल्यावर आठवणी ताज्या होतात म्हणतात ना, सेम तसंच झालेला. ह्यांका सगळे आता ते हळूहळू आपण जो मार वगैरे खाल्लेलो होतो सगळं आठवतं ह्यांका आणि तिकडे बोलतं, ते चर्चा करतात. ही नवीन बिल्डिंग आहे. इकडे ना पहिलं ह्यो जो आंबो ना ह्यो खूप खाली होतो आणि इकडे ना छोटासा ग्राउंड होता. इकडे आम्ही खेळा खेळायचे, इकडे किंवा त्या बाजू तिकडे पण एक मोठी काज होती आणि त्या काजीखाली आमचं अड्डं होतं, म्हणजे तिथेच आम्ही थांबायचे. तर ही पूर्ण काय झाळकटच आहे सगळी, आळको म्हणत ते का. आणि इकडे ना मोठं हौद होतो, तो हौद नंतर मग त्यांनी बुजवल्यानी तो आणि तिकडे विहीर केल्यानी छोटीशी. इकडे ही टॉयलेट वगैरे आहे आणि ही आमची शाळा. ह्या ना ही नवीन इमारत आहे. जेव्हा कॉलेज चालू झाला ना 11वी 12वी तेव्हा ही इमारत बांधल्यानी आणि ही आमची शाळा जुनी शाळा ना एवढी सॉलिड बांधलेली होती ना पहिली, म्हणजे बाहेरून दिसताच मस्त. ते तुमका दाखवते पुन्हा त्याचं एक फ्रंट व्ह्यू दाखवते. इकडे भरपूर वांडर आहेत. हां
नको राहू देत. खायच्या सांगलं थंयच आपलं अड्डो होतो ना. काशी खाली अड्डो होतो आमचं थंय सांगितलंय मी यांका. तर इकडे तेव्हा 6वीचा वर्ग होतो आणि ह्यो जो दिसता तो आणि ह्या साईडीक हे 2 खिडके दिसतात ना. हे 9वीचा वर्ग. हे 9वीचाच वर्ग होतो ना आपलं. हा ह्यो 10वी तो 9वीचो. तो 9वीचा वर्ग होतो. ह्यो 10वीचा वर्ग होतो. हा रे इकडे ना झाडं होती मस्तपैकी. इकडे अशी लाईनीत झाडं होती आणि इकडे सायकली पार्क करायचो आम्ही. आता या झाडात नाही काही दिसणार ती. ह्या क्रीडा स्पर्धेच्या वेळी ना ह्या मोठा ग्राउंड होता. क्रीडा स्पर्धेच्या वेळी इकडे आता ह्या खणलेनी या कशाक माहीत नाही मला, पण क्रीडा स्पर्धेच्या वेळी ना ह्या मोठा ग्राउंड होता आणि मजा मजा करत होतो. पुढे तिकडे भरपूर मोठे मोठे भांडत होते. तर ही बघा ही आमची शाळा. 10वी छानपैकी शाळा अशी म्हणजे ओ शेपमध्ये अशी जी दिसता ना तशीच त्या साईडी का तशीच ह्या साईडी का आणि मागच्या बाजून पण तशीच म्हणजे ओ शेपमध्ये चौकोनी ओ शेपमध्ये शाळा आमची. तुमका दाखवते मी समोर. ज्यांका ज्यांका आता मुंबईकर ज्यांका ज्यांका योग गावला नाही कोजागिरी किंवा चतुर्थीत पण इले नाही ते शाळा बघून त्यांचे पण जुन्या आठवणी भरपूर ताजे होतलेत. ह्या जा ना ह्या स्टेज आपल्या गॅदरिंगला जर वापरतात ना तर ह्या स्टेज इकडे झेंडावंदन वगैरे पण नाही. इकडे होताना मान्यवर वगैरे इकडे राहायचे आणि समोर बाकीचे राहायचे तिकडे. तर समोर दिसतं तर ऑफिस. ह्या साईडची जो स्टाफ रूम होतो तो ह्या साईडची जो मला आता आठवत नाही कितीचा वर्ग होतो तो, पण तिकडे पण एक छोटंसं स्टाफ रूम होतं. तिकडे मॅडम बसायचे पोईपकर मॅडम आणि कदम मॅडम. बाकीचे सगळे स्टाफ इकडे. इकडे प्रयोगशाळा या साईडला राईट साईडला. एकदा नंतर मग जेव्हा भविष्यात शाळा चालू होतील आणि कधीतरी माझी फेरी होईल मी तुमका पूर्ण शाळा दाखवीन आतमधनं. तर काय आठवणी ताजे झाले काय ना तुमचे? काय आठवतात जुन्या आठवणी? माका भरपूर काय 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 आठवता. ते माझीच आठवण करून देतात माका. तिकडे ना त्या साईडला हे आम्ही क्रिकेट खेळत होतो आणि तिकडे ना बॉल गेलेलो. वरती नाव ना तिकडे बॉल गेलेलो. तर मी आतमधनं ना जिनो आहे एक वरती ना कम्प्युटर रूम होतो ना वरती कम्प्युटर रूम होतो. तर तिकडे जाऊ ना जिनो त्या साईडीन त्या वर्गाच्या साईडीन जिनो वरती जाऊ. तर मी तिकडनं गेलं आहे त्याच्यावरती पण गेलं आणि कौलांवर ना इकडे असं येईल ह्या इकडे बॉल काढूक. आणि तेवढ्यातच काय मधली सुट्टी होती ना तिकडे सगळे शिक्षक थांबायचे समोर. तर ते शिक्षकांनी तिकडनं माका बघितले नाही आणि नंतर मग ह्याच्यावरनं वळका आता काय झालं असतं. म्हणजे एवढं मार खाल्लेलो आहे मी आता काय सांगतो. आणि येऊन असा होतो मार खाऊन निर्लज्ज भरपूर म्हणजे भरपूर मारले नाही माका. ते आठवतात आत्ता पण अजून. तर आणि मारले नाही पण हे स्टेजवर घेऊनच मारले नाही सगळ्यांच्या पुढे. हा इकडे हे आता ग्रिल वगैरे लावलेली आहेत जाळी वगैरे लावलेली आहेत. हा त्या साईडची ती ना. इकडे मी तुमका सांगतोय ना काजूचा झाड इकडे होता. हे आता काढले नाही इकडे सगळं प्लेन केलं नाही JCB. ही जी वाटा ना ही एरमवाडीत गेली आहे. एरमवाडीत शॉर्टकट जाऊ शकतो ह्यानी नाहीतर धरणावरनं जाऊ शकतो रस्त्यावरनं. इकडे पण ना एक ग्रिल काढलेली होती ह्याच खिडकीची ती ना. शैलो पाहणी करू गेल्यासारखं दाखवता सगळा. हे नवीन बसवलं नाही ग्रिल. ही ग्रिल काढलेली होती तर तिकडनं आम्ही आतमध्ये पण येऊ मजा मजा. आतमधले बेंचेस बघा. बेंचेसवर अजूनही नंबर वगैरे लिहिले. बहुतेक परीक्षा झाली का रे कोणची नंबर लिहिलेले आहेत तसेच. परीक्षेच्या टायमात तर एवढी धमाल केलं ना आम्ही. हा आता तर शाळेचे दिवस आठवक लागले ना काय सगळे आठवतात. मग मित्र पण आणि स्पेशली मैत्रिणी जास्त आठवतात. काय शैलो शैला कायच आठवत नाही म्हणता शैलो. फक्त माका मारलेला तितक्या त्या का आठवता. तर ही आमची शाळा आठवण चांगलं की नाही त्याची तो सांगता मराठी शाळेतला त्यांनी स्वतः सांगितले. पावसात झाडांका पाणी घालत होतो 2 वेळा पडलो. हो पावसात झाडांका पाणी घालत होतो तो आणि मारल्या नाही त्या का. हा
हो. आणि शैलो आपलो ऑलराऊंडर हा. आता गॅसबत्तीमध्ये शैलाचा जास्त उपयोग होता, कारण सगळे जे ह्यात ना काय म्हणतात ते पदार्थ सगळे ते शैलाकच बनव घेतात. शैलो आणि बाबू आता मुंबईत गेलो हा. बाबू आता येत तेव्हा परत मग गॅसबत्ती आमची पेटातच. गॅसबत्ती पेटल्यावर आम्ही मस्त एन्जॉय करतो. एकदा गॅसबत्तीच्या पार्टीची पण आपण व्हिडिओ बघूया, तुमका पण जरूर आवडत. तर ही आपली शाळा. पण आपल्यापासूनच चालू झालं. हां, गॅदरिंग हा खरा. गॅदरिंग खूप वर्ष बंद होता आणि आम्ही ना पूर्ण शाळा रंगवलं ना रे. प्रत्येक वर्गात प्रत्येकाचा रूम तयार केला, प्रत्येक वर्गातल्या. हां असं काहीतरी झालेलं आता. म्हणजे आम्ही ज्यावेळी होतो ना 10वीत होतो ना, तेव्हा आम्ही 9वीत होतो. आम्ही ज्यावेळी 9वीत होतो ना तेव्हा गॅदरिंग चालू झाला. म्हणजे गॅदरिंग पण आमच्यापासूनच चालू झाला. आणि सेमी इंग्लिश ना, सेमी इंग्लिश आता शाळेत ह्या ना सेमी इंग्लिश चालू झालेला. म्हणजे सेमी इंग्लिश आता 5वी पासून. पण आम्ही तेव्हा 8वीत जेव्हा होतो ना तेव्हा पहिली बॅच सेमी इंग्लिशची ही आमचीच होती. आणि सेमी इंग्लिश असल्यामुळे किती होती वर्गात मुला? फक्त 24 मुलं होती. 14 पहिली 34 होती. 34 काय म्हणजे हळूहळू कमी होत गेली. आणि फक्त आम्ही जेंट्स म्हणजे मित्र फक्त 10 होतो उरलेले. आणि बाकी मराठी शाळेपासून हां, म्हणजे मराठी शाळेपासून जे होते तेच एकत्र राहिले. बाकी मग ते मध्ये गेले. पण आता आपल्या त्या व्हॉट्सअप ग्रुपला पण हत एकत्र. ठीक आहे. तर तेव्हापासून सेमी इंग्लिशचं पण आमच्या बॅचपासूनच चालू झाला. त्यामुळे भरपूर आठवणी आहेत. 10वीत असतानाच आम्ही सहल घेऊन गेलो रायगड. हां, ती पण रायगड सहली पण बंदच होते ना. बंदच होते सगळं. सहली पण बंदच होते. म्हणजे कशासाठी बंद केलेले आणि काय सगळं काय माहित नाही. पण आम्ही ते हट्ट करून म्हणजे शाळेचे जे आठवणी असतात ना प्रत्येकाचे, ते हट्ट करून आम्ही ते चालू केलं. आणि आमच्यापासून नंतर मग पुढे ते कायमच चालू झाले. तर मित्रांनो, तुमका मी आता शाळा दाखवलंय, थोड्याशा आठवणी पण सांगितलंय. अजून बरेचशा आठवणी आहेत. व्हिडिओ जर बनव केलाय तरी आत्ता ही पूर्ण अनकट व्हिडिओ ना 8 मिनिटाची झाली. त्याच्यापेक्षा पण जास्त झाली आहे. तर अजूनही आठवणी बरेच आहेत. आणि आठवणी काय प्रत्येक वेळी आपल्या ते मी तुमका सांगतच राहतलंय. पण आता आमका कसा अक्षय पण दुकानात जाऊचा, शैलेशला पण काम आणि माका पण थोडासा काम आहे. मी तुमका रात्री परत जर डबलवारी लवकर चालू झाली तर मी तुमका छोटासा एक शूट करून दाखवीन तिकडे. पण व्हिडिओ कसं होतो, पोईपची बाजारपेठ कशी होती, पोईपमधली दुकानं, त्यानंतर इतर जे गोष्टी तुमका दाखवले, मी शाळा दाखवलंय, नाको दाखवलंय पोईपचो, सगळं तुमका आवडला काय? तुमका आवडलं जर असाल तर तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ कसं होतं तो. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर त्याने लगेच सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. बाय.